students, today we are learning the remaining part of this lesson. So let's start. I glanced towards the roof of the clubhouse and saw something horrible. A big male langur, apparently the leader of its group, was holding a baby langur in his hands and mercilessly biting it, all over with a definite intent to kill. The helpless mother of the baby and the other lesser members of the langur group were scattered on the roofs of the buildings nearby, watching the baby being killed. I recall the terrible custom in the animal clan according to which a dominant male usually does not allow another male, baby or adult to survive within its group. Let's see the meaning of this passage line by line. I glanced towards the roof of the clubhouse and saw something horrible. बघा या ठिकाणी सुरुवातीलाच आय आलेला आहे. आय हिअर द रायटर. आयचा जो मीनिंग घ्यायचा आहे या ठिकाणी आय जे वापरलेला आहे प्रोनाउन हे कुणासाठी वापरलेला आहे? रायटरसाठी वापरलेला आहे. रायटर. The writer glanced towards the roof of the clubhouse and saw something horrible. ठीक आहे. तर याचा अर्थ कसा होईल बघा. म्हणजे क्लब हाऊसचं जे काही छप्पर होतं त्या छपराच्या दिशेने लेखकाने काय केलं, बाहेर येऊन बघितलं तर तिथे त्यांना काहीतरी वेगळं दिसलं होतं. समथिंग हॉरिबल. हॉरिबल मीन्स भयंकर असं काहीतरी त्यांना पाहायला मिळालं होतं. कारण लेखक घरामध्ये पुस्तक वाचत होते, पण पुस्तक असतं असं त्यांना काय झालेलं होतं, ताच्या तासाला आपण बघितलं होतं की काही कुत्र्यांचा आवाज, कावळ्यांची किलबिल अशा प्रकारच्या गोंधळामुळे काय झालं, लेखकाचं डिस्टर्बन्स झालेलं होतं. लेखकाला शांततेचा भंग झालेला होता वाचण्यामध्ये, नाही का. तर त्यामुळे काय केलं लेखकाने, नेमकं काय चालू आहे बाहेर हे बघण्यासाठी बाहेर आले. तर त्यांनी छपराच्या दिशेने आपली एक नजर टाकून बघितलं तर त्यांना एक भयंकर असं दृश्य दिसलं होतं. अ बिग मेल लंगूर म्हणजेच काय, पुरुष जातीचा एक मोठा माकड, ॲपरंटली द लीडर ऑफ इट्स ग्रुप. म्हणजेच काय, तर या ठिकाणी बहुतेक तो त्या टोळीचा एक काय असावा बरं म्हणते की एक प्रमुख असायला पाहिजे अशा प्रकारचा तो मोठा माकड त्यांनी पाहिला होता. was holding a baby langur in his hands and mercilessly biting it all over with a definite intent to kill. पण ज्यावेळेस लेखकाने तो मोठा माकड बघितला, म्हणजे टोळीचा जो मोठा प्रमुख होता त्याच्याकडे ज्यावेळेस बघितलं तर त्यावेळेला त्या माकडाच्या पिलाला पकडून त्याला जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्या शरीराचे निर्दयपणे असा तो काय करत होता, त्या ठिकाणी घेऊन जात होता, लचके तोडत होता. म्हणजेच इंटेंट टू किल इट. इंटेंट टू किल इटचा अर्थ काय होतो, त्याला मारून टाकण्याचा उद्देश जणू काही त्याच्यासमोर त्यांना लेखकाने पाहिलेला होता. कारण तो एवढा मोठा माकड होता की त्याच्यासमोर छोटंसं बेबी लंगूर म्हणजे छोटंसं वानराचं पिलू त्याला जणू काही मारणारच, म्हणजे मारून टाकायचं हा नेमका त्या म्हणजे प्रमुख टोळीमधला जो माकड होता त्याचा उद्देश असावा असं लेखकाला वाटत होतं. The helpless mother of the baby and other lesser members of the langur group were scattered on the roofs of the buildings nearby, watching the baby being killed. तर त्या पिलाची जी आई होती ती बिचारी काही नाही, म्हणजे त्या पिलाची म्हणजे त्या बेबी लंगूरची आई ज्याला आपण वानरी म्हणतो, तर ती वानरी जी असायची माकडाची आई, छोट्या माकडाची आई, ती बिचारी त्याच्याकडे अशी केविलवाने नजरेने बघू लागली होती. ती काळजी करू लागली नव्हती. आणि तिच्यासोबत आणखी फक्त ती एकटीच होती का, नाही, तर तिच्यासोबत आणखी इतर टोळीमध्ये जे काही इतर म्हणजे अशी दुर्बळ त्या मोठ्या माकडाच्या तुलनेमध्ये कमजोर असणारे काही वानर सुद्धा आजूबाजूच्या इमारतीच्या छपरावर गोळा होऊन असहाय्यपणे त्या पिलाचा जीव जाताना पाहत होते. म्हणजे त्या पिलाला तो मारून टाकणार होता. I recall the terrible custom in animal clan according to which a dominant male usually does not allow another male baby or adult to survive within its group. तर या ठिकाणी लेखकाच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली होती की प्राणी जमातीमध्ये हा जो वर्चस्व असणारा एक नर वानर
म्हणजेच पुरुष जातीचा जो वानर आहे तो सहसा दुसऱ्या नर वानर पिलाला किंवा प्रौढ जे काही नर वानर असतील त्यांच्या टोळीत जगू देत नाही. अशी एक भयंकर प्रथा झालेली आहे. याची त्या लेखकाला आठवण झाली होती. बरोबर आहे. एकदा असंच एक तुम्हाला एक उदाहरण सांगते. जसं आपण चिमणी बघितलेली आहे नाही का. आपण जर चिमण्याच्या पिलाला घरी जर आपण हात लावला किंवा त्याचं असं आपण लढीवाळपणे त्याला जवळ घेतलं तर इतर ज्यावेळेस पक्षी बघतात त्यावेळेस आपण त्यांना सोडून दिलं चिमणीला वगैरे तर काय होते, त्या चिमण्या त्या लहान चिमणीचा स्वीकार करत नाही. त्या शेवटी तिला काय करण्याचा प्रयत्न करतात, टोचून मारून टाकण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे मानव जातीमध्ये सुद्धा कसं आहे की ते इतरांनी त्याला जर इतर याच्यामधलं असेल ग्रुपमधलं जर त्यांनी स्पर्श केला असेल किंवा इतर याच्यामध्ये जर वावरला असेल तर ते तशा प्रकारचं ॲक्सेप्ट करत नाही. तर अशा प्रकारची लेखकाला एक गोष्ट लहानपणी त्याच्या डोक्यामध्ये आलेली होती की ही एक भयंकर प्राण्यामध्ये काय आहे, रूढ झालेली गोष्ट आहे, प्रथा पडलेली आहे प्राण्यांमध्ये की आपल्यापेक्षा प्रौढ इतर याच्यामध्ये असेल तर त्याला आपण ठेवायचं नाही. ही या गोष्टीची आठवण लेखकाला त्यावेळेस झाली होती. नाउ सी नेक्स्ट पॅसेज. Without losing any time, I gathered a stout stick in one hand and hurled a piece of stone at the marauding langur. The langur was so infuriated that it hardly took any notice of my assault, but then I started throwing more stones. The dogs on their part raised their peacock cry. Let's see the meaning of this passage line by line. Without losing any time म्हणजेच काय, कुठल्याही प्रकारचा वेळ वेस्ट न जाता. म्हणजे कारण लेखकाला एवढं भयंकर कृत्य पाहून त्या छोट्याशा माकडाला घेऊन जात असताना मारत असताना त्या ठिकाणी दृश्य पाहणं त्याला म्हणजे चांगलं वाटलं नाही. म्हणून लेखकाने काय केली, आपली स्वतःची हिंमत दाखवली. बघा काय केलं लेखकाने. विदाउट लॉसिंग एनी टाइम, कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता, आय गॅदर्ड अ स्टाउट स्टिक इन वन हँड आउट. तर मी हातामध्ये काय घेतलेलं होतं, एक खूप मोठी अशी जाळी काठी घेतली होती. अँड हर्लेड अ पीस ऑफ स्टोन ॲट द मराउडिंग लंगूर. मराउडिंग लंगूर म्हणजेच काय, तर मराउडिंग मीन्स सर्चिंग फॉर समथिंग टू स्टील ऑर अटॅक. त्याचा अर्थ काय होतो बघा, चोरण्यासाठी, हल्ला करण्यासाठी काहीतरी शोधणे. म्हणजे त्या ठिकाणी काय केलं लेखकाने बघा, त्यांनी त्या माकडाला म्हणजे जो टोळीचा प्रमुख माकड होता, जे छोट्याशा माकडाला घेऊन जाणार होता, त्याला मारत होता, त्या ठिकाणी खूप असे वेदना करत होता त्या छोट्याशा माकडाच्या. तर त्या वेळेस आपण फक्त त्याच्याकडे बघत न राहण्यापेक्षा काहीतरी आपण केलं पाहिजे. म्हणून लेखकाने त्या ठिकाणी स्वतःचा वेळ न वाया देता, म्हणजे कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता त्यांनी एक हातामध्ये काय घेतली, एक मोठी काडी घेतली आणि त्या भक्ष्याच्या मागे लागलेल्या त्या वानराच्या दिशेने एक दगड त्यांनी फेकून मारला. कोणाला मारला, त्या मोठ्या माकडाला. मराउडिंग लंगूर म्हणजेच त्या ठिकाणी जो वानर होता त्या वानराच्या दिशेने एक मोठा दगड सुद्धा फेकून मारला होता. द लंगूर वॉज सो इन्फ्युरेटेड that it hardly took any notice of my assault. तर पण तो वानर इतका आक्रमक झाला, इतका हिंस्र झाला होता की मी त्याच्यावर हल्ला केला, तो त्यामुळे सुद्धाही कुठल्याही प्रकारचं जराही विचलित झाला नव्हता. बघा, म्हणजे त्याला इतकं जीवे मारून टाकायचं असं त्या मोठ्या माकडाने ठरवलं होतं. म्हणजे त्याला कुठलाही त्यांना फरक पडलेला नव्हता. लेखकाने मोठा दगड फेकून जरी मारला होता त्याच्याकडे तरी त्याने लक्ष दिलेलं नव्हतं. बट देन आय स्टार्टेड थ्रोइंग मोर स्टोन्स. पण लेखकाने एकच दगड फेकून मारला नव्हता, तर एका दगडाने जर तू ऐकत नसेल तर लेखकाने अशा 2-4 दगड त्या ठिकाणी फेकून मारायला सुरुवात केली. तर दगड मारायला त्या ठिकाणी सुरुवात केली होती. द डॉग्स ऑन देअर पार्ट रेज देअर पीचॉक क्राय. आणि एवढंच नाही तर कुत्रे देखील, जे आवारामध्ये कुत्रे आलेले होते ते देखील त्या ठिकाणी काय करत होते, जोर जोरात भुंकायला लागलेली होती. नाउ सी नेक्स्ट पॅसेज. The changed circumstances and the sudden unexpected attack from unknown quarters forced the langur to drop the baby from the sloping roof over the veranda. The baby was listless and appeared to be dead. As its baby started to slide down, the excitement of the pack of dogs grew manifold.
at the prospect of a good kill and meal. Keeping the dogs at bay with the stick, I managed to catch hold of the baby langour's tail just as it tipped over the edge of the tiled roof. The baby appeared inert and lifeless. It was indeed a male baby. Now see the meaning of this passage line by line. The changed circumstances. चेंज म्हणजे बदल झाला. सर्कमस्टेन्सेस मिनिंग परिस्थिती, म्हणजे अचानक बदललेली परिस्थिती. And the sudden unexpected attack from unknown quarters forced the langur to drop the baby from the sloping roof over the veranda. आणि कुठून तरी अज्ञात ठिकाणाहून झालेला हा अनपेक्षित हल्ला यामुळे त्या वानराला वरांड्याच्या उतरत्या छपरावरती पिलाला टाकून पळून जाण्यावाचून पर्याय उरला नाही. म्हणजे आता त्याला वाटलं की आता आपल्याला इथे थांबता येणार नाही मोठ्या माकडाला, त्याच्यामुळे त्यांनी ते त्या छोट्याशा वानराला किंवा बेबी लंगूरला टाकून पळून जाण्यावाचून त्याला पर्याय उरला नाही, हे त्याच्या लक्षात आलं होतं. द बेबी वॉज लिसलेस. ते पिलू अगदी कसं झालं होतं, लिसलेस झालं होतं. लिसलेस म्हणजे अशक्त, व्हेरी वीक, फारच असं क्षीण झालं होतं, फार वीक झालेलं होतं, अशक्त झालं होतं, लिसलेस झालं होतं. विदाऊट एनी एनर्जी, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाच प्राण शिल्लक राहिला नव्हता. कशा कुणामध्ये, त्या छोट्या बेबी लंगूरमध्ये. इतकं ते बिचाऱ्याला अर्धमेलं करून टाकलं होतं, इतकं त्याला वीक करून टाकलं होतं मोठ्या माकडाने. अँड अपियर टू बी डेड. आणि जणू काही कसं दिसत होतं ते, जणू काही ते अर्धमेलं झाल्यासारखं दिसत होतं. As its body started to slide down, the excitement of the pack of dogs grew manifold at the prospect of a good kill and meal. आणि जसं त्या ठिकाणी ते छोटं बेबी लंगूर, जे छोटंसं माकडाचं जे पिलू होतं, ते जसं त्याचं शरीर उतरत्या छपरावरून खाली घसरायला लागलं, तर सगळ्या कुत्र्यांना जे घोडके होते, जे कुत्रे जमा झाले होते, त्यांना असं वाटत होतं की आपल्याला जणू काही एक आयती रेडीमेड शिकारच मिळाली काय, कारण ते पिलू त्या छपरावरून काय झालं होतं, खाली घसरू लागलं होतं. मग यांना असं वाटलं कुत्र्यांना की आपल्याला आयतं रेडीमेड जेवण तयारच मिळालेलं आहे किंवा आयती शिकारच आपल्याला मिळत आहे, असं कुत्रे त्या ठिकाणी आशेने बघू लागले होते. कारण ते वरून खाली घसरणार, तेवढ्या सगळे कुत्रे त्याला घेऊन खाऊन टाकणार, असं कुत्र्यांच्या लक्षात आलं होतं. पण नेमकं होते काय बघा. As its body started to slide down, the excitement of the pack of dogs grew manifold. Manifold means काय होते, more and more. Manifoldचा meaning काय होतो, more and more. More and more means काय होते, अनेक पटीने, अनेक पटीने. At the prospect of a good kill and meal. Prospect means future benefit. म्हणजे त्यांनी असं विचार केला कुत्र्यांनी का आता हे पिलू खाली घरंगळलं, म्हणजे खाली आलं की आपल्याला आयतं रेडीमेड खायला मिळेल, आपलं छान शिकारच झाली, अशा प्रकारे त्यांची आशा लागलेली होती त्या कुत्र्यांची. कीपिंग द डॉग्स ॲट बे विथ द स्टिक. लेखकाने काय केलं, लेखकाकडे एक मोठी स्टिक होती, काडी होती. त्यांनी हातातल्या काठीने कुत्र्याला दूर ठेवत आय मॅनेज टू कॅच होल्ड ऑफ द बेबी लंगूर्स टेल जस्ट ॲज इट टिप ओव्हर द एज ऑफ द टाईड रूट. तर मी काय केलं, माझ्या हातामध्ये जे काही काठी होती त्या काठीने कुत्र्यांना हाकलून लावलं, म्हणजेच बाजूला ठेवलं, आणि जसं ते छपराच्या खाली येईल त्याच याच्यामध्ये लेखकाने काय केलं, त्या वानराच्या पिलाची शेपूट पकडली. लंगूर स्टेल म्हणजे वानराची शेपटी. जस्ट ॲज इट टिप ओव्हर द एज ऑफ द टाईल रूफ. जसं त्या घराच्या छपरावरून खाली घसरत आलं, तसंच लेखकाने त्याला खाली न पडू देता त्याची शेपटी पकडली आणि लेखकाच्या हातामध्ये त्याला घेतलं. The baby appeared inert and lifeless. It was indeed a male baby. म्हणजेच बघा काय म्हणते, ते पिलू जे होतं ते पिलू इतकं निश्चल झालं होतं, निष्प्राण झालेलं होतं. निष्प्राण म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा प्राण नसणे, जीव नसणे, म्हणजे इतकं अशक्त झालं होतं, म्हणजे जणू काही अर्धमेलं झाल्यासारखं वाटत होतं. इट वॉज इंडीड अ मेल बेबी. आणि खरोखरच ते कोण होतं, मेल बेबी होतं, एक नर पिलू होतं ते. म्हणजे पुरुष जातीमधलं बेबी लंगूर होतं ते, पुरुष जातीमध्ये, म्हणजेच अ मेल, त्याला काय म्हणायचं, अ मेल baby. Now see next passage. By this time my parents and sisters
had come out on the veranda and were witnessing my rescue operation. Some of our neighbors had also gathered in the distance. Now see the meaning of this passage line by line. By this time, my parents and sisters had come out on to the veranda and were witnessing my rescue operation. म्हणजेच आतापर्यंत जे काही चकमक केली होती मी ती पाहण्यासाठी माझे आई वडील आणि बहिणी वराण्यामध्ये येऊन माझे बचाव कार्य पाहत उभे राहिले होते. सम ऑफ आवर नेबर्स मीन्स शेजारी अँड हॅड आल्सो गॅदर्ड इन द डिस्टन्स. आमचे काही शेजारीही जे काही आपल्या शेजारी असतात की नाही तसे शेजारी लोक दूर अंतरावरून पाहू लागले होते, गोळा झाले होते. नाउ सी द नेक्स्ट पॅसेज. I took the baby langur to our backyard and gently laid him on the floor inside the poultry coop. His body was full of deep bite marks and scratches. Blood was oozing from some of the wounds. The baby remained motionless. My father provided first aid to clean the wounds and stop the bleeding. I was relieved to find out that the baby was breathing, even though his breaths were shallow. Now see the meaning of this passage line by line. I took the baby langur to our backyard and gently laid him on the floor inside the poultry coop. मी काय केलं, त्या वानराच्या पिलाला आमच्या परसबागेत म्हणजे जिथे लेखक राहत होते तिथे घेऊन गेलो आणि त्याला जे कोंबड्याचं खुराडं असते जिथं आपण कोंबड्या बंद करतो त्या कोंबड्याच्या खुराड्यामध्ये त्याला अलगद ठेवण्यात आलेलं होतं. His body was full of deep bite marks and scratch. म्हणजेच काय, ते बेबी लंगूर जे होतं त्या बेबी लंगूरच्या शरीरावर म्हणजे अशा शरीरावरती खोल जखमा आणि व्रण भरून गेले होते रक्ताने. कशाने भरले होते ते? रक्ताने भरून गेले होते. म्हणजे एवढं त्याला असं आक्रमक बुद्धीनं त्या मोठ्या माकडाने त्याला काय केलं होतं, मारलेलं होतं. त्याचे लचके तोडण्यात आलेले होते. ब्लड वॉज वूजिंग फ्रॉम सम ऑफ द वाउंड्स. तर त्याचबरोबर त्याच्या जखमामधून जे काही जखमा तयार झाला त्या खोलवर त्या जखमामधून सुद्धा काय झालं होतं, रक्त निघत होतं, रक्त वाहत होतं, ओघळत होतं. वूजिंगचा अर्थ काय होते, रिलीजिंग किंवा ओव्हरफ्लोईंग. म्हणजे ते जखमा एवढ्या खोलवर घेतलेले पडल्या होत्या त्या बेबी लंगूरला की त्या जखमामधून असं रक्त सुद्धा काय लागलं होतं, करायला वाहू लागलं होतं, ओघळू लागलं होतं. माय फादर प्रोव्हाइडेड फर्स्ट एड टू क्लीन द वाउंड्स अँड स्टॉप द ब्लिडिंग. माझ्या वडिलांनी काय केलं, सगळ्यात पहिले प्रथमोपचार करून त्याच्या जखमा स्वच्छ केल्या, त्यातून रक्त यायचं थांबवलं. आय वॉज रिलीव्ड टू फाइंड आउट व्हॉट द बेबी वॉज ब्रीदिंग इवन दो हिज ब्रीथ्स वेअर शॅलो. पिलाचा श्वासोश्वास मंदावलेला असला तरी तो चालू आहे हे पाहून मला थोडंसं बरं वाटलं. म्हणजे लेखकाला का बरं वाटलं, कारण ते जे बेबी लंगूर होतं ते आता जिवंत आहे. कारण ज्यावेळेस छपरावरून पडत होतं त्यावेळेस त्यांना असं वाटलं की हा फार अशक्त झालेला आहे, निष्प्राण झालेला आहे, जणू काही अर्धमेलं झालं की काय असं लेखकाला वाटत होतं. पण ज्यावेळेस त्याचा म्हणजे प्रथमोपचार करून बघितलं त्यावेळेस त्याचा जो श्वास होता, श्वसन होतं, ते श्वसन चालू होतं पण मंदावलेलं होतं. तर जरी देखील मंदावलं असेल तरी ते चालू आहे या आशेने लेखकाला थोडंसं म्हणजे बरं वाटलं की बा बेबी लंगूर हे जिवंत आहे. नाउ सी नेक्स्ट पॅसेज. Splashes of cold water made the baby stir, and after a few shaky attempts, he sat up. He was in the state of shock and started trembling like a leaf in the wind. His two little twinkling eyes welled up with tears, and he started to sob with a muffled cry, just like a human child would after experiencing trauma. I offered him a peeled banana, which he accepted with his unsteady hand and began taking hesitant bites. Now see the meaning of this passage line by line. Splashes of cold water made the baby stir, and after a few shaky attempts he sat up. लेखकाने काय केलं, त्या बेबी लंगूरवर पाण्याचे काही असे म्हणजे पाण्याचे थोडे फवारे त्याला आपण हपकारे मारल्यावर त्या पिलाला थोडीशी शुद्ध आली होती. म्हणजे जसं आपण पाण्याचा फवारा मारतो, स्प्रिंकल उडवतो तशासारखं लेखकाने त्याच्या चेहऱ्यावरती काय केलं होतं,
थोडंसं हपकारे मारले आणि पाण्याचे, आणि पिलू ते जे पिलू होतं त्या पिलाला शुद्ध आली. He was in state of shock and started trembling like a leaf in the wind. आणि ते धडपडत प्रयत्न करून ते कसे कसे उठून बसले. ते भेदरलेले पिलू वाऱ्यामुळे हलणाऱ्या एखाद्या पानासारखे थरथरत होते, कारण ते एवढं घाबरलेलं होतं की त्या ठिकाणी त्याला असं स्वतःहून उभं सुद्धा राहता येत नव्हतं, त्याला भीती वाटत होती. His 2 little twinkling eyes welled up with tears. बिचाऱ्या छोट्याशा अशा माकडाचे, त्या पिलूचे दोन्ही डोळे, लुकलुकते डोळे जे आहेत ते पाण्याने भरलेले होते. Tears and he started to sob with muffled cry. आणि दबक्या आवाजात ते काय करत होते, हुंदके देऊन ते रडू लागले. जस्ट लाईक अ ह्युमन चाइल्ड वुड आफ्टर एक्सपिरियन्सिंग ट्रॉमा. म्हणजे ते जे पिलू होतं ते अगदी आपल्या लुकलुकत्या डोळ्यांनी पूर्ण डोळे भरून असं ते रडू लागलं, हुंदके देऊन रडू लागलं, आणि अगदी धसका बसलेल्या एखाद्या माणसाच्या लहान मुलाप्रमाणे त्या ठिकाणी बिचारा ते रडू लागलं होतं, हुंदके देत होतं. जसं लहान मुलं रडताना हुंदके देतात तशा प्रकारचं ते सुद्धा काय करायला लागलं होतं, सॉबिंग करत होतं. सॉबिंग करणे म्हणजेच काय, हुंदके देणे. सॉब म्हणजे हुंदके देणे. आय ऑफर्ड हिम अ पील्ड बनाना which he accepted with his unsteady hand and began taking resistant bites. मी जे त्याला मग नंतर मी काय केलं, तो आता कसं तसा उठून बसल्यानंतर मी त्याला काय केलं, एक पील्ड बनाना. पील्ड म्हणजे सोलून काढलेलं केळ, म्हणजे त्याला मी एक केळ जे आहे ते सोलून दिलं. विच ही ॲक्सेप्टेड, त्याने ते घेतलं, थरथरत्या हाताने घेतलं. विच इज अनस्टेडी हँड, अनस्टेडी हँड म्हणजे थरथरत्या हाताने त्याने ते घेतलं. अँड बिगॅन टेकिंग रेजिस्टंट बाईट्स, आणि हळूवारपणे असं थरथर थरथर करत हाताने ते खाऊ लागलेलं होतं.